जो कार्यकर्ता आपल्या बूथवर राहतो त्या बूथवर जर आपण जिंकलो तर आपला जिल्हा परिषदचा सदस्य जिंकू शकतो आणि नगरपंचायतचा नगराध्यक्ष जिंकू शकतो। त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला एकच सांगणे आहे की जे आपल्याला पक्ष काम देतोय की एक बूथ 30 यूथ आणि हा सगळा विषय आपण करण्याची आज गरज आहे। आपल्याला माहिती असेल अनेक योजना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत आहेत। आज कोणाला जरी विचारलं, गावातल्या एखाद्या गरीबाला जरी विचारलं की बाबा ही योजना कोणी दिली, तर तो सांगेल की नरेंद्र मोदींनी पाठवली आहे। फक्त आपल्या कार्यकर्त्याला एकच गरज आहे आज की त्या ज्या योजना पोहोचलेल्या जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आपण गेलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की ही योजना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला मिळते आणि हे जर आपण करत राहिलो तर मी तुम्हाला खरंच साधी सांगतो की आपल्याला कुठचीच निवडणूक ही एकदम सोपी होणार आहे। कारण आपल्याला माहिती असेल आता या निवडणुकीमध्ये अनेक वल्गना होत आहेत। कोणतरी नगरपालिकेमध्ये सावंतवाडीमध्ये एकदम वल्गना करत आहे, माझे 20 आहेत 40 आहेत। पण एकच सांगतो, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे जर खाली काम केलं, ह्या सगळ्या योजनेच्या लाभार्थ्यांना जर भेटलं तर किती मोठं आव्हान असून दे, कसलंही आव्हान असून दे, ते आपण सहज पेलू शकतो। एवढंच सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद। सन्माननीय बंड्या सावंत यांना विनंती आहे की आपण कृपा करून इथे येऊन मार्गदर्शन करावं। बंड्या सावंत। सन्माननीय श्रीकृष्ण परब सोशल मीडिया जिल्हा प्रमुख यांना विनंती आहे की आपण कृपा करून येऊन मार्गदर्शन करावं। खरं तर प्रमोद रावराणेंचं ऐकण्यासाठी सगळे इच्छुक होते, पण रावराणे साहेब आज मूडमध्ये नाही आहेत। कृपा करून साहेब विनंती आहे। प्रमोदजी या जरा, या लवकर, या लवकर, या लवकर, या। मी वंदे मातरम। बोलण्याची संधी मिळाली सोशल मीडियाला प्रथमच। तर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका सगळ्याच निवडणुका होऊ घातल्यात आणि आता तुम्ही पाहिलात तर हा सोशल मीडियाचा जमाना आहे आणि खरंच आपलं काम जर लोकांपर्यंत सोप्या पद्धतीने पोचवायचा सगळ्यात सोपा मार्ग असेल तर आता प्रत्येक माणूस अगदी झाडूवाल्यापासून ते मोठ्या इंडस्ट्रियलिस्टपर्यंत प्रत्येकजण व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडिया, फेसबुक अशी वेगवेगळी संसाधनं वापरतो। तर येणाऱ्या निवडणुकीत आपण केलेली कामं ही जर लोकांपर्यंत पोचवायची असतील तर त्यातला सर्वात महत्त्वाचा मार्ग साहेबांचं आगमन झालं आहे। इथेच थांबतो। धन्यवाद। साहेबांचं आगमन होतंय कार्यक्रमस्थळी। त्यांचं स्वागत सन्माननीय विशालजी परब साहेब यांच्या संकल्पनेतून हे भाजपा कार्यालय उभं राहतंय। त्यांच्या शुभ हस्ते साहेबांचं स्वागत होईल। युवा हिंदुत्व सम्राट म्हणून ज्यांची ख्याती आहे, सन्माननीय या जिल्ह्याचे खडाळीचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेबांचं आगमन कार्यक्रमस्थळी होत आहे। खरं तर ज्यांची दादाची छवी ज्यांच्यावर आपण बघतो हेच अजय साहेबांचं मनापासून स्वागत। नितेशजी राणे साहेब ज्यांचा उल्लेख मी मुद्दाम युवा हिंदू हृदय सम्राट अशासाठी केला की काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ बघितलेला होता
त्यांची मुलाखत बघितलेली होती, ज्यामध्ये ठामपणे साहेबांनी सांगितलेलं होतं की हिंदूंच्या मतावर मी निवडून आलोय आणि हिंदूंसाठी मी काम करणार, असं ठामपणे सांगणारा युवा नेता म्हणून ज्यांची ख्याती आहे. आदरणीय नितेशजींचं मनापासून स्वागत. साहेबांचं आगमन कार्यक्रम सुरू झालेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय नितेश राणे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री. आदरणीय माझे आमदार अजित गोगटे साहेबांना विनंती आहे की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी आपलं मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना करावं, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं. सर्वांना नमस्कार. भारत माता की जय. खरं म्हणजे मी काही वक्ता नाही आहे, मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता सुद्धा तळागाळातला कार्यकर्ता आहे. तरीसुद्धा आता सांगितल्यानंतर काही दोन शब्द बोलावेत असं वाटतंय. आजच्या विशाल परब यांच्या प्रेरणेने सावंतवाडी तालुक्यासाठी जे कार्यालय सुरू झाले, हे कार्यालय बघितल्यानंतर माझ्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांना एकदम विस्मयकारक असं आणि एकदम आनंददायी असं आहे वातावरण. आपले आजचे प्रमुख उद्घाटक म्हणून जे आहेत ते रवीजी चव्हाण आता नुकतेच येत आहेत, त्यांचे आपण सगळं स्वागत करायला उभे आहोत. पण विशालजी परब यांनी सन्माननीय दळवी साहेबांचं आगमन, कार्यालय उभं केलंय मनीषी दळवी साहेब आणि या ठिकाणी जनसुविधा केंद्र सुद्धा सन्मान्य उभं प्रमोदजी करतायत. चटार, सन्मान्य अशोकजी सावंत यांचं व्यासपीठावर स्वागत आहे. या जनसुविधा केंद्रामध्ये सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सन्मान्य हे निश्चितपणे विक्रांतजी सावंत साहेब, आपलंही मनापासून स्वागत आहे. आपण स्थानापन्न व्हावं. आपल्याला माहिती आहे की आता लवकरच निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत, म्हणजे लवकरच लागलेले नाहीत, निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आपल्या जिल्ह्यातल्या 4 नगरपंचायत निवडणुका आता होणार आहेत आणि त्याच्या पुढच्या टप्प्यात जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका. आपली सर्वांची इच्छा आहे की 100% भाजप या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीने सुद्धा वरिष्ठांचे प्रयत्न चालू आहेत. पहिल्यांदा आता 4 नगरपालिका ज्या आहेत त्या ठिकाणी आपली सर्व सत्ता भारतीय जनता पार्टीची आली पाहिजे आणि म्हणूनच आपण सर्वांनी या ठिकाणी प्रेरणा घेऊन आपापल्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो उमेदवार असेल तो निवडून कसा दिला पाहिजे. एक या ठिकाणी मुद्दाम आवर्जून सांगितलं पाहिजे, निवडणुकीचं तिकीट मिळेपर्यंत प्रत्येकाला इच्छा असते आणि ती इच्छा असणं चुकीचं नाही. प्रत्येकाने इच्छा धरावी, अगदी टोकाची इच्छा धरावी, पण एकदा निवडणुकीचं तिकीट वाटप झालं, उमेदवार जाहीर झाले की सगळे आपले मतभेद विसरून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, त्याच्या पार्टीसाठी काम केलं पाहिजे. इथे आपण म्हणतो नेहमी राष्ट्र प्रथम, पार्टी नंतर आणि नंतर आपण स्वतः. त्यामुळे आपण स्वतः हे शेवटी आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण आणि त्या निमित्ताने त्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे एवढंच त्या निमित्ताने सांगतो. लवकरच रवी चव्हाण यांचं आगमन होतं आहे. आमचे पूर्वीचे पालकमंत्री, बांधकाम मंत्री, ज्यांनी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीला नवं चैतन्य निर्माण करून दिलं, ते आपले लाडके अध्यक्ष रवीजी चव्हाण यांच्या प्रेरणेतूनच हे प्रभाकर आपले विशाल परब यांनी हे कार्यालय सुरू केलं आहे. हे कार्यालय भेटल्यानंतर आम्ही इतकी वर्षाचे काम करतो, आम्ही कुठेही एवढं भव्य दिव्य कार्यालय, अगदी मुंबई महाराष्ट्र प्रदेशचं सुद्धा कार्यालय एवढं भव्य नसेल, पण ते आता होणार आहे. नुकतंच भूमिपूजन झालेलं आहे आणि मुंबईचं सुद्धा मोठं कार्यालय होणार आहे.
पण अनेक ठिकाणी अशी मोठी कार्यालय सुरू करण्याची सुरुवात या आपल्या पालकमंत्री रवी चव्हाणांनी सुरुवात केली होती इथे झाल्यानंतर, आणि आपले अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी सुरुवात केली होती. तरी आता सर्व तालुक्यांमध्ये सुद्धा अशी कार्यालय व्हावीत आणि कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्यासाठी कार्यालय असणं आवश्यक आहे. कार्यालय आहेत सगळीकडे, पण अशी भव्य दिव्य कार्यालय नाही, पण किमान गोष्टीचं कार्यालय तरी इथे व्हावं, प्रत्येक तालुक्याला व्हावं, अशी ह्या ठिकाणी प्रेरणा घेऊन जाणाऱ्यांनी विशाल परब यांनी जे कार्यालय उभं केलेलं आहे त्या कार्यालयाचं निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना अत्यंत आनंद होत आहे, आनंदाचा क्षण आहे. आणि निश्चितच विरोधकांनाही जरा हा धडकी भरवणारा असा कार्यक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. एवढंच सांगतो. आता माझ्यानंतर आता इथे वक्ते आलेले आहेत चांगले प्रमोद जठार एकदम चांगली बॅटिंग करतात. आता यायला झाले, या आता तुम्ही. पॅड नाही लागत, टेनिस बॉल आहे, या. साहेबांचं आगमन अक्षरशः 2 मिनिटात इथं होतंय. त्यामुळे सर्व प्रमुख अतिथी उपस्थित झाल्यानंतर आपण लगेच या अतिशय सुंदर भव्य अशा जनसंपर्क कार्यालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न करणार आहोत. आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र, आणि त्यांच्यासोबत सन्माननीय राहुलजी नार्वेकर, जे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा उपस्थित होत आहेत. त्याचबरोबर आत्ताच उपस्थित झालेल्या आपल्या सर्वांचं लाडकं युवा नेतृत्व, या जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांचं आगमन कार्यक्रमस्थळी झालेला आहे. त्यांच्यासोबत सन्माननीय माजी आमदार प्रमोदजी जठार साहेब, माजी आमदार अजितजी गोगटे साहेब, त्याचप्रमाणे आमचे युवराज लखनराजे भोसले साहेब, आणि त्याचबरोबर अशोक सावंत आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी साहेब यांचं आगमन या व्यासपीठावर झालेलं आहे. काही क्षणातच प्रमोदजी जठार साहेब आणि राहुलजी नार्वेकर साहेब यांचं आगमन कार्यक्रमस्थळी होते. अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या निवडणुका आणि या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आजचा हा अतिशय भव्य असा कार्यकर्ता मेळावा म्हणायला हरकत नाही. आणि याला मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेतृत्व इथं उपस्थित होत आहेत. इतर सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की गेटवर कोणीही गर्दी न करता कृपा करून आपली पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर बैठक व्यवस्था केलेली आहे, तिथे आपली स्क्रीन सुद्धा लावलेला आहे. त्यामुळे कृपा करून गेटवर गर्दी न करता आपण सर्वांनीच पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे. इथं प्रमुख अतिथींचं आगमन कार्यक्रमस्थळी झालेलं आहे. अजूनही 2 प्रमुख अतिथी काही क्षणात या कार्यक्रमस्थळी उपस्थित होत आहेत. प्रमोद भाईंच्या शुभ हस्ते आदरणीय पालकमंत्र्यांचं स्वागत आजच्या या सावंतवाडी तालुक्यामध्ये केलं जाते. प्रमोदजी, मनापासून आपलंही स्वागत आहे.
मुख्य कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्यानंतर मान्यवरांकडून कार्यालयाची पाहणी होईल आणि त्यानंतर या व्यासपीठावर सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा आगमन होईल आणि जनसुविधा कक्षाचं उद्घाटन सुद्धा आदरणीय चव्हाण साहेब आणि राणेसाहेब यांच्या शुभ हस्ते होईल. सर्व मान्यवर या व्यासपीठावर उपस्थित झाल्यानंतर चव्हाण साहेबांचा त्याचप्रमाणे नार्वेकर साहेबांचा राणेसाहेबांचा सत्कार आणि स्वागत केलं जाईल. साहेबांचं आगमन कार्यक्रमस्थळी होत आहे. सन्माननीय विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब यांचं आगमन कार्यक्रमस्थळी होत आहे. ही आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे की विधानसभा अध्यक्ष यांचं नार्वेकर साहेबांचं आगमन कार्यक्रमस्थळी होत आहे. मनापासून स्वागत. या महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब या व्यासपीठावर स्थानापन्न होत आहेत. त्यांचं मनापासून स्वागत आहे. या सिंधुदुर्गावर असलेलं अफाट प्रेम अलोट प्रेम निश्चितपणे या उपस्थितीतून दिसतच आहे. काही वेळातच आदरणीय चव्हाण साहेबांचं आगमन सुद्धा कार्यक्रमस्थळी होत आहे. या सावंतवाडी नगरीमध्ये सन्माननीय महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकरांचं मनापासून आपल्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि सिंधुदुर्गवासियांच्या वतीनं मनापासून स्वागत. त्यांचं स्वागत प्रमोदजी कामत साहेब करतायत. नार्वेकर साहेब मनापासून या जिल्ह्यामध्ये आपलं स्वागत आहे. आणि जिल्ह्यामध्ये निश्चितपणे आपण वारंवार याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अनेक अशा संधी निश्चितपणे असतात. या मोठ्या भव्य अशा कार्यक्रमासाठी आपण स्वतः उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं मनापासून ऋण व्यक्त करतो. ते स्वतः सावंतवाडीचे या कोकणचे सुपुत्र आहेत. त्यामुळे सदैव त्यांचं प्रेम तर कोकणावर आहेच. आणि आजकाल खरं तर मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना व्यवस्थित हाताळताना आपण त्यांना बघितलेलं आहे. काही क्षणातच सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचं आगमन कार्यक्रमस्थळी होत आहे. चव्हाण साहेबांच्या आगमनानंतर सर्वच मान्यवर कार्यालयाच्या दिशेनं जातील. फीत कापून कार्यालयाचं उद्घाटन करतील आणि त्यानंतर कार्यालयाची पाहणी करून पुनश्च या व्यासपीठावर विराजमान होतील. इथं उपस्थित सर्वच भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सर्व नेते मंडळींचं मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे इथं उपस्थित पत्रकार बंधूंचं सुद्धा मनापासून स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाच्या रणरागिणी सर्व महिला वर्गाचं सुद्धा मनापासून सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत आहे. कृपा करून मुख्य प्रवेशद्वारावर गर्दी करू नका. आपली सर्वांची बैठक व्यवस्था सर्व कार्यकर्त्यांची बैठक व्यवस्था पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर केलेली आहे. तिथं मोठे स्क्रीन सुद्धा लावलेले आहेत. त्यामुळे हा सर्व सोहळा आपण व्यवस्थितरित्या पाहू शकता. त्यामुळे कार्यकर्त्यांना विनंती आहे या जनसंपर्क कार्यालयाच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर आपली सर्व व्यवस्था केलेली आहे. तिथे जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
आज परत त्याला काहीतरी नोटीस आली त्या दिवशी मी थांबवलेली ती नोटीस फक्त त्यांचं काय आहे मदत केल्यावर थंड होतात पण निवडणुकीच्या वेळेला जागते आहेत उबाटावाले तिकडचे ते पवळे वगैरे उभा राहतो ना आपल्या विरुद्ध हे थोडं धरपकड असं ठेवलंय ते यंदा जिल्ह्याला किती फंड आला डीपीटीसी 282 कमी आला कमी आला पण तुमच्याकडे आमदार कमी आहेत ना जिल्ह्यात 3च आहेत खासदार 1 आदरणीय साहेबांचं आगमन कार्यक्रमस्थळी होत आहे. ढोल ताशांच्या गजरात साहेबांचं स्वागत केलं जात आहे. भारतीय जनता पक्षाचा सन्मान रवींद्र चव्हाण साहेब यांचं आगमन होतंय. त्यांच्यासोबत सन्मान्य पालकमंत्री राणे साहेब, त्यांच्यासोबत सन्मान्य राहुलजी नार्वेकर, सन्मान्य प्रभाकर सावंत, त्याचबरोबर सन्मान्य महेशजी दळवी साहेब, इतर सर्व मान्यवर इथे स्वागत केलं जाते साहेबांचं. विशालजी परब यांच्या शुभ हस्ते स्वागत होईल आणि त्यानंतर या कार्यालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. या लोकार्पण सोहळ्यासाठी सन्माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, त्यांच्यासोबत सन्माननीय युवा हिंदू हृदय सम्राट तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, त्यांच्यासोबत महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य श्री राहुलजी नार्वेकर साहेब व इतर सर्व मान्यवर, सन्मान्य मनीषजी दळवी साहेब, त्यांच्यासोबत इतर सर्वच मान्यवर, युवराज लखमराजे भोसले, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब, या सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते याचा लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. आणि त्यानंतर सर्व प्रमुख अतिथी या कार्यालयाची पाहणी करून या व्यासपीठाकडे येतील. लागला म्हणजे व्हाईट असा
लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. सर्व प्रमुख अतिथी हॅलो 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 माईक साऊंड सिस्टीम कृपा करून हॅलो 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 सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न होतो आणि त्यानंतर सर्व मान्यवर या कार्यालयाची पाहणी करून जनसुविधा कक्षाचे उद्घाटन. कृपा करून सर्वांनी स्थानापन्न व्हायचं, सर्वांनी बसून घ्या. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे. इथं जनसुविधा कक्षाचं उद्घाटन सुद्धा आदरणीय चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे नार्वेकर साहेब आणि राणे साहेब यांच्या शुभ हस्ते होईल. त्यामुळे त्यांना जाण्यासाठी वाट करून देणं फार गरजेचं आहे. इथलं उद्घाटन होणार आहे. इथे जरा काही क्षणातच सर्व प्रमुख अतिथी जनसुविधा कक्षाच्या उद्घाटनासाठी उपस्थित होतील आणि त्यानंतर या व्यासपीठावर विराजमान होतील. आज या माझगावमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी एकाच व्यासपीठावर इथं उपस्थित होत आहेत. अनेकांचे महनीय व्यक्तींचे प्रवेश सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या प्रमुख महनीय अतिथींच्या शुभ हस्ते होतील आणि काही क्षणातच एका सुंदर भव्य अशा या जनसंपर्क कार्यालयाचा लोकार्पण सोहळा हा संपन्न होतोय. या लोकार्पण सोहळ्यासाठी या जिल्ह्यातून भारतीय जनता पक्षाचे तमाम पदाधिकारी, तालुका जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी, मंडल अधिकारी, इतर सर्वच बूथ अध्यक्ष, सर्वच मंडळी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित होत आहेत. सर्व प्रमुख अतिथी जनसुविधा कक्षाच्या उद्घाटनासाठी उपस्थित होत आहेत. सर्व मान्यवर जनसुविधा कक्षाचं उद्घाटन करण्यासाठी जनसुविधा कक्षाचं उद्घाटन केलं जाईल. राहुलजी सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते जनसुविधा केंद्राचं उद्घाटन पार पडेल. सावंतवाडीच्या वतीनं मला वाटतं शहराच्या वतीनं एक मोठा हार सुद्धा इथं आणला जातोय. सर्व प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय नार्वेकर साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय राणे साहेबांच्या शुभ हस्ते जनसुविधा केंद्राचं उद्घाटन सोहळा आता मात्र सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपली प्रमुख सर्व नेते मंडळी येत आहेत. आपण सर्वांनी कृपा करून त्याला मानवंदना देण्यात करून उभ्या राहा. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेब, आदरणीय नितेशजी राणे साहेब या सर्वांच्या शुभ हस्ते जनसुविधा केंद्राचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. आदरणीय विशालजी परब साहेब यांच्या संकल्पनेतून हे जनसंपर्क कार्यालय आणि त्याचबरोबर जनसुविधा केंद्र इथं उघडण्यात येतंय. सर्व भारतीय जनता पक्षाच्याच नाही तर सर्व समाजातील अनेक अडीअडचणी असणाऱ्या सर्वसामान्य लोकांसाठी हे कार्यालय खुलं असेल. लोकांच्या समस्या, पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे कार्यालय सदैव उघडं असेल असं विशालजींचं म्हणणं आहे. आपली सर्व प्रमुख नेते मंडळी या उद्घाटन सोहळ्यासाठी इथं उपस्थित आहेत. आपण सर्वांनीच त्यांना मानवंदना दिलेली आहे आणि त्यानंतर सर्व प्रमुख अतिथी या व्यासपीठावर उपस्थित होतील.
सर्व मान्यवर या व्यासपीठावर उपस्थित होत आहेत. जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर यांना विनंती आहे, आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. सर्व प्रमुख अतिथींचं आगमन पुन्हा एकदा या व्यासपीठावर होत आहे. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राहुलजी नार्वेकर साहेब, सन्माननीय नितेशजी राणे साहेब, सन्माननीय अतुलजी काळसेकर, सन्माननीय मनीषजी दळवी, सन्माननीय प्रभाकर सावंत, युवराज लखमराजे, त्याचबरोबर प्रमोदजी जठार, अजितजी गोगटे, सर्व फोटोंना पुष्पहार अर्पण केला जाईल. आणि त्यानंतर सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण स्थानापन्न व्हावं. आपलं स्वागत सन्माननीय विशालजी परब साहेब यांच्या शुभ हस्ते केलं जाईल. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. आणि मी विशालजींना विनंती करतो, दीप प्रज्वलन करायची विनंती आहे. या जनसंपर्क कार्यालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. सर्व प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून हा लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, परंपरेमध्ये ज्योत पेटवून तिमिराचा नाश करायची परंपरा आहे. आणि याच परंपरेतून तिमिरातून तेजाकडे नेणारा हा प्रवास उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. सर्व प्रमुख अतिथी, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते सुद्धा इथं दीप प्रज्वलन केलं जातंय. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर मॅडम सुद्धा या उद्घाटन सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. सन्मान्य रणजितजी देसाई सर सुद्धा इथं उपस्थित आहेत. अनेक मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित आहेत. आपण सर्वांना विनंती करतोय की आपण स्थानापन्न व्हावं. आणि विशालजींना विनंती करतोय की त्यांच्या विनंतीवरून आज भारतीय जनता पक्षाचे जे सर्वच महनीय पदाधिकारी इथं उपस्थित आहेत त्यांचं स्वागत करावं. सपत्नीक विशालजी इथं दीप प्रज्वलन करतायत. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. आदरणीय विशालजींना विनंती आहे, आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथींचं आपण स्वागत करावं. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा कुठलीही निवडणूक असू दे, त्या भागामध्ये चव्हाण साहेब आले की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो आणि विजयाची खात्री असते. भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक निवडणुकीच्या विजयाचं समीकरण म्हणजे चव्हाण साहेब. आदरणीय चव्हाण साहेबांचं स्वागत केलं जात आहे. सन्माननीय विशालजी परब साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह द्यायची विनंती आहे. विशालजी, आपल्याला विनंती आहे. त्यानंतर या सावंतवाडीचे सुपुत्र सन्माननीय विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेब यांचं स्वागत करायची विनंती आहे. विशालजींच्या शुभ हस्ते स्वागत केलं जात आहे. या जिल्ह्याचे धडाडीचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, यावेळी तरी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपली सगळी लाडकी नेतृत्व एकाच व्यासपीठावर या कार्यक्रमासाठी उपस्थित होत आहेत. सर्वांचंच मनापासून स्वागत. सन्माननीय अतुलजी काळसेकर, यांचे स्वागत केलं. सर्वच मान्यवरांचं स्वागत करायची विनंती आहे. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांचं सुद्धा स्वागत करायची विनंती आहे. सन्मान्य मनीष दळवी साहेब, सन्मान्य प्रमोद जठार साहेब, सर्वच मान्यवरांचं स्वागत करायची विनंती आहे. आणि या स्वागत सोहळ्यानंतर सावंतवाडी तालुक्याच्या वतीने प्रमुख अतिथींना एक मोठा पुष्पहार अर्पण केला जाईल. समोरचे जे कार्यकर्ते आहेत कृपा करून जरा मागे जा, विनंती आहे. आयोजकांच्या वतीने विनंती आहे. सर्व मान्यवरांचं स्वागत करायचे आहे. गोगटे साहेबांचं, प्रभाकर सावंतांचं, त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर राहुल साहेब, त्याचप्रमाणे रणजितजी, गोड मानून घ्या. आपलाच कार्यक्रम आहे, घरचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही सगळीच जण
एक दिलानं या पक्षासाठी कार्यरत आहात. सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आता सावंतवाडी तालुक्याला उत्सुकता आहे की सर्व प्रमुख अतिथींचं मोठा पुष्पहार घालून त्यांना स्वागत करायचं आहे. आनंद नेवगी, मनोज नाईक, आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर यावं. मनोज नाईक, आनंद नेवगी, सावंतवाडी तालुक्याच्या वतीनं सर्व मान्यवरांचं स्वागत केलं जात आहे. मनोजजी विनंती आहे. संदीप गावडे, आपल्याला विनंती आहे. सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते जरा आनंद नेवगी, संदीप गावडे, मनोज नाईक सर, सरांना विनंती आहे आपण या. सावंतवाडी तालुक्याच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते यानंतर भारतीय जनता पार्टीवर, जनता पक्षावर विश्वास ठेवून या पक्षामध्ये सहभागी होण्यासाठी अनेक इच्छुक आहेत. तत्पूर्वी मी विशालजींना विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण प्रास्ताविक करावं. आपण आजच्या या खूप चांगल्या दिवसाला, आज पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेच्या दिवसाला गुरु नानक जयंती, आणि या गुरु नानक जयंतीचा खूप चांगला संदेश आपण सर्वांनी हात वर करायचा आहे. बोलो भारत माता की. जसा आवाज पाहिजे तसा येत नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हटल्यानंतर आपला सर्वांचा जोरात आवाज पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. खूप खूप धन्यवाद. आजच्या या शुभ दिवसाला आपण विशेष म्हणजे कोणाला वाटलं नव्हतं की अशा प्रकारचा एक आगळा वेगळा कार्यक्रम होईल, तर तुमच्या आमचे सर्वांनी जरा शांतता ठेवायची आहे कृपया. या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण कोकणामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये तुमचे आमचे कोकणचे सुपुत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, ज्या दिवशी साहेबांचा शपथविधी झाला त्याच्यानंतर कोकणामध्ये सर्व तरुणांना, विशेष सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना वाटलं होतं की चव्हाण साहेब केव्हा येणार. त्यामुळे आज सन्माननीय तुमचे आमचे लाडके रवींद्रजी चव्हाण साहेबांसाठी जोरदार आपण टाळ्या वाजूया. साहेबांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे काल रात्री आम्हाला आमच्या सावंतवाडीतील मित्र बांधवांनी आम्हाला सांगितलं की या ठिकाणी सावंतवाडीमध्ये आमचे विशेष जे नेते आहेत किंवा आमच्या सर्वांचं भूषण आहे, संपूर्ण महाराष्ट्राचे जे सभापती साहेब आहेत, आमच्या जेवढे आमदार लोक आहेत यांचे सभापती जे असतात ते विशेष राहुलजी नार्वेकर साहेब यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजूया. कारण कदाचित आम्हाला बऱ्याच लोकांना माहिती नाही की आपल्या सावंतवाडीचे सुपुत्र आहेत. मी रात्री गपचूप गाडी काढली आणि बाईक घेऊन जाऊन बघून आलो की साहेब घरी आहेत का. तर साहेबांची मला वाटतं आई किंवा वडील यायचे होते आणि सकाळी साहेबांनी निरोप दिला. जसं चव्हाण साहेबांचा आणि सन्माननीय नितेशजी साहेबांचा कार्यक्रम असेल आणि भारतीय जनता पार्टीचं उद्घाटन असेल तर मी नक्कीच तुमच्या या कार्यक्रमाला येणार. पुन्हा एकदा आपण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या देऊया. त्याचप्रमाणे आज संपूर्ण पत्रकार बंधूंनी त्यांना पण धन्यवाद देतो. विशेष म्हणजे पत्रकार बंधूंची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तर का कशासाठी काय माहिती नाही, परंतु नितेशजी राणे साहेब आणि विशाल परब एकाच मंचावर येणार हे औत्सुक्य बघायचं होतं. त्यामुळे जोरदार नितेशजी राणे साहेबांसाठी आपण टाळ्या वाजवणं काळाची गरज आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा आणि विशेष करून कोकणाचा लक्ष आजच्या या मीटिंगवरती आहे. कालच आचारसंहिता लागू झाली. विशेष म्हणजे आमच्या प्रभाकरजी सावंत साहेबांसाठी पण पुन्हा जिल्हाध्यक्ष साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या देऊया. टाळ्या खूपच कमी येत आहेत, जशा पाहिजे तशा टाळ्या येत नाही आहेत. तर त्याप्रमाणे आज या ठिकाणी सन्माननीय प्रमोदजी जटार साहेब आहेत, त्यात शैलेंदरजी दळवी साहेब आहेत, अतुलजी काळसेकरजी साहेब आहेत, मनीषभाई आहेत. सर्वांची नावं घेत नाही. सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे नेते मंडळींना मी धन्यवाद देतोय.
तमाम आलेल्या युवकांना धन्यवाद देतोय, आमच्या भगिनी आहेत, माऊली आहेत, सर्वांना धन्यवाद देतोय. या ठिकाणी मी खूप शॉर्टमध्ये बोलतो, कारण मी जास्त बोललो तर आम्हाला या सर्व दिग्गज नेत्यांची भाषणं ऐकायची आहेत आणि या दिग्गज नेत्यांचे विचार हे भारतीय जनता पार्टीला पोषक असे विचार असणार. त्यामुळे आम्हाला एक भूषण आहे की कोकणचा एक सुपुत्र महाराष्ट्राच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात प्रदेशच्या अध्यक्षस्थानी जातो, हे आमच्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो की आज हे कार्यालयाचं जे ओपनिंग झालंय, हे कार्यालय हे विशाल प्रभाकर परब यांचं नसून सन्माननीय तुमचे आमचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांची संकल्पना गेले 2 वर्ष पूर्वीचीच संकल्पना आहे. ही फक्त मी सत्यात आणण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण टाळ्या वाजायला काही हरकत नाही. त्यामुळे प्रत्येक तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कार्यालय व्हावं आणि त्याची सुविधा आपल्या जनतेला व्हावी, हीच साहेबांची प्रमुख भूमिका असते. मी अनेक वेळा साहेबांच्या संपर्कात आल्यानंतर पाहिलं की ज्यावेळी मी जातो त्यावेळी लोकांचे प्रश्न घेऊन यावं असं त्यांची इच्छा असते. आमच्या सावंतवाडीमध्ये खूप जटिल प्रश्न आहेत, आम्ही सांगत राहिलो तर त्याची लिस्ट मोठी आहे. या ठिकाणी साहेब मला बोलले की विशाल तू आरोग्यासाठी काय करू शकतो, तर मी त्यांना म्हटलं साहेब डॉक्टर हॉस्पिटल हे ते मी भरू शकतो. साहेब बोलले तू काहीच करू नको, मी तुला सांगतो तेवढंच कर. तर बोलले की या ठिकाणी आपल्याकडे फिजिशियन डॉक्टर नाही आहेत, नर्स नाहीत, एवढेच जर डॉक्टर आणले तरी सुद्धा लोक आपणाला आशीर्वाद देतील. एवढं साहेबांनी सांगितलं. आशीर्वाद साहेबांचा आहे, पक्षाचा आहे, सर्वांचा आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे की नाही? आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला नको आहे. भारतीय जनता पार्टीला 3 डिसेंबरला आपणाला सर्वांना गुलाल उधळायचा आहे, याच्यासाठी आपण एकत्र येण्याची काळाची गरज आहे. भारतीय जनता पार्टीचा विशेष करून आपल्या या कार्यक्रमामध्ये इथे सेतूचं आपण एक लोकार्पण केलं आहे. सन्माननीय जिल्हाध्यक्ष सावंत साहेबांनी सांगितलं की एक सेतू असा असावा, त्याला एक कॉल सेंटर करावं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणताही तळागाळातील व्यक्ती कोणताही प्रश्न असू नये तर तिथे कॉल आल्यानंतर तिथे ॲम्ब्युलन्स असो किंवा कोणतीही तहसीलदार असो, कलेक्टर असो किंवा प्रांत असो, यांच्याशी संपर्क साधण्यासाठी गोरगरीब जनतेसाठी हे कार्यालय आपण ओपन केलेलं आहे. विशेष म्हणजे मी आजच्या या कार्यक्रमाबद्दल मी अभिमानाने सांगतो की माझं नशीब आहे, माझ्या या सर्व मित्रमंडळींचं नशीब आहे की एवढी मोठी दिग्गज नेते मंडळी आम्हाला भेटणं ही खूप नवलाची गोष्ट आहे. कालच आचारसंहिता जाहीर झालं. मी सर तुम्हाला एकच सांगतो सन्माननीय साहेबांना की आज आपण सर्वांनी योगायोगाने का असेना, मला वाटतं सोनुर्लीची जत्रा आहे आणि त्या योगायोगाने सभापती साहेब म्हणा किंवा सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब किंवा आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, विशेष माझ्या या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासाठी आपण आलात. मी आपल्या सर्वांना धन्यवाद मानतोय, कारण आपण सर्वजण येणं ही माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याची जीत आहे. मी एवढंच तुम्हाला सांगतो की येणाऱ्या विधानसभेनंतर आज जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, नगरपालिका या संपूर्ण इलेक्शनला 95% भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गमध्ये असणार. टाळ्या मारायला हरकत नाही. तर ही कशी असणार तर नितेशजी राणे साहेब आपल्या भाषेमध्ये सांगतील, कारण त्यांचं उत्कृष्ट प्रकारे कार्य असतं, ते आपल्या भाषेमध्ये सांगतील आणि आपण सर्वांनी शांतचित्तेने ऐकायचं आहे. पुढील भाषणं काकाजी आपण चालू करायला हरकत नाही. 1-2 मिनटं, 1-2च प्रवेश आहेत, प्रमुख 5-10 लोकांचा प्रवेश करून घ्यायचा आहे, आपण नावं घ्यायची आहेत. एवढं सांगून मी माझं भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. धन्यवाद विशालजी. इथं प्रवेश घेण्यासाठी उबाटा गटाचे सावंतवाडी विधानसभा प्रमुख तथा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय विक्रांत सावंत आज आपल्या सर्व नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि भारतीय पक्षावर, जनता पक्षावर विश्वास ठेवून आपल्या या पक्षामध्ये सहभागी होत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी सर्वच मान्यवरांना विनंती करतोय. विक्रांतजी सावंत, त्यांच्यासोबत संजय कानसे, सन्माननीय विक्रांत सावंत भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रमुख अतिथींच्या समेत प्रवेश करतायत. यानंतर श्री मायकल डिसोजा, आपलं सर्वांचं भाजपा परिवारामध्ये आजपासून स्वागत, मनापासून स्वागत.
यानंतर मायकल डिसोजा आणि त्याचे सर्व कार्यकर्ते जिल्हा परिषद सदस्य तथा माजी तालुका प्रमुख मायकल डिसोजा, उबाटा गटाचे युवा पदाधिकारी त्यांच्यासोबत मेघश्याम काजरेकर, थॉमस डिसोजा, संदीप माळकर, भरत सावंत, शैलेश टिडवे, निशिकांत पडते, देवदत्त शिवदत्त घोगडे, मारिया डिमेलो, गौरी करमळकर, प्रतीक्षा धुरी, सेजल कारुडेकर, मनोहर ठिकार, रश्मी काजरेकर, उज्ज्वला सावंत, भरत सावंत, सुधाकर चव्हाण, सर्वेश परब, रवींद्र परब, चिन्मय जाधव, रुपेश परब, दिनेश सावंत, सुदेश राणे, योगेश रेडकर, उमेश भालेकर, बाळाभाऊ भाटे, विनोद सावंत, अनिल परब, संजय जंगले, शुभांगी घोगडे हे सर्वच पदाधिकारी आहेत साहेब. सोनू कासार, नितीन शिरसाट, महादेव राऊळ, बबन डिसोजा, डॉमिनिक डिसोजा, मनीष नाईक, आबा खेडेकर, संतोष लिंगवत, नारायण राणे, पस्त्या गोम्स, गोपाळ कृष्ण फोंडचा, गोविंद करमळकर, सिद्धेश केदार, संतोष बोबाटे, प्रताप गावडे, सत्यवान लिंगवत, दीपक परब, मधुकर परब, शिवा परब, जीजी सावंत, उमेश परब, राहुल राणे, संदेश कारेवडेकर, झिरू करमळकर, सुनील फोंडबा, रोहित बिले, विलास गवळी, संजय हनपाडे, सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे रुपेश पावसकर, शिंदेगड शिवसेना जिल्हा संघटक यांचंही मनापासून स्वागत. रुपेश पावसकर, त्यांच्यासमोर प्रसाद नार्वेकर, युवासेना तालुका प्रमुख तथा माणगाव विभाग प्रमुख किशोर सावंत, विभाग प्रमुख नरेश नेरुरकर, संतोष परब, कल्पेश मार्गे, अमरसिंह कदम, कृष्णा पाटकर, सतीश सावंत, दीपाली नारिंगरेकर, शीला नारिंगरेकर, वैभव तुरस्कर, शरद तुरस्कर, सचिन हळदणकर, महेश हळदणकर, दिलीप येतोरेकर, विलास पाटकर, शिवसेना शिंदे गटाचे हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते. रोणापालमध्ये प्रकाश गावडे, माजी सरपंच रोणापाल. नेमळे गावचे काही पक्ष प्रवेश करणारे मंडळी आहे. 5 जण प्रमुख पुढे या कोणतरी. नेमळे गावचे, नेमळे आणि रोणापालची 5 मुलं. रोणापाल माजी सरपंच प्रकाश गावडे, नंदकिशोर नेमन, सुदीन गावडे, विष्णू तुयेकर, निलेश नाईक, प्रदीप नाईक, अमित गावडे. खर तर प्रतिकात्मक 4-5 जणांनी या साहेबांना या ठिकाणी सॉरी साहेब, या ठिकाणी फ्रेम मध्ये सर्वांनी फोटो घ्यायचा आहे. सर्वांनी फोटो घ्यायचा आहे. भारतीय सर्वांचं- जनता पार्टीचा सर्वांचं या भारतीय झालेल्यांनी जनता पक्षाच्या परिवारामध्ये सहर्ष स्वागत. झालेल्यांनी खाली जायचं आहे. रोणापाल गावचे 5 प्रमुखांनी वर यायचं आहे. विनंती आहे. रोणापाल ज्यांचं झालंय ना त्यांना बसायला द्यायचं आहे. रुपेशजी आपण वरती बसायचं आहे. रुपेशजी बाकी सर्व मंडळींनी खाली जायचं आहे. रोणापालचे 5 प्रमुख मंडळींनी हो आले त्यांनी वर यायचं आहे. विनंती आहे. रोणापाल हो तेच रोणापाल आणि नेमळेतील 5 मंडळी. नेमळे जरा फोटोग्राफरनी जरा यायला द्यायचं आहे. नेमळेवाल्यांना एक 5 जण. श्रीकांत करून घे ना. रोडापार मधले प्रकाश गावडे, नंदकिशोर नेमन, सुदीन गावडे, विष्णू तुयेकर, निलेश नाईक, प्रदीप नाईक, अमित गावडे. भारतीय जनता पार्टीचा नेमळेतील एक 5 जण वर यायचं आहे. हे झाल्यानंतर नेमळे गाव. चला सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. रोणापालच्या मंडळीने नेमळे गाव. नेमळेतील प्रमुख मंडळीने वर यायचं आहे. या नेमळे या पुढे या. इकडे नाही इकडे. अजूनही थोडे त्या बरेच बाजूने. प्रवेश आहेत आणि सर्वांना आता उत्सुकता आहे की प्रमुख अतिथींसोबत फोटो झाला पाहिजे. त्यामुळे विजय असो. भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की सर्वच प्रवेशकर्त्यांना आपल्या प्रमुख नेत्यांसोबत फोटो सेशन करायचं आहे. त्यामुळे क्षमा करा, मी दिलगिरी व्यक्त करतो की बरेचसे कार्यकर्ते येत आहेत. यानंतर मालवणमधील रामगड सरपंच शुभम विष्णू मटकर आणि त्याचे सहकारी सुधीर मेडबावकर, अनंत कामतेकर, मोहन घाडीगावकर, मालवण कामतेकर. मालवण रामगड सरपंच शुभम मटकर आणि त्याचे सर्व सहकारी, थाकू मेस्त्री,
आरती कामतेकर, वैभवी मालवणकर, संगीता मिडभावकर, अंकिता वाघ, कृपा करून 5-6 जणांनी या. आपल्या जरा कॅमेरामॅन जरा प्रमुख अतिथींना जायला देता. एकतर खूपच विलंब होतोय आपल्याला. मला माहिती आहे, कल्पना आहे की आपल्याला सर्व प्रमुख अतिथींसोबत फोटो घ्यायचे आहेत. चला इकडनं थोडे जण या, ह्या साईडनं, राईट, उजव्या बाजूने. प्रवेशाचा कार्यक्रम आपण बऱ्यापैकी आटपलेला आहे. आपणाला सर्वांना साहेबांच्या भाषणामध्ये औत्सुक्य राहिलेले आहे, ते महत्वाचं आहे. त्यामुळे काकाजी आता बस कर. धन्यवाद. सर्वांचंच भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते मनापासून स्वागत. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये आपण जोमानं भारतीय जनता पक्षाचं कार्य कराल. या पक्षाला आणि पक्षानं केलेल्या सर्वच भारतीय पक्षाच्या ज्या योजना आहेत, जी कार्य आहेत, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत महाराष्ट्र राज्याने आणि भारत सरकारने सर्वसामान्य लोकांसाठी केलेल्या सर्व योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर मी मनीषी दळवी साहेबांना विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण प्रमोदजी जठार साहेब, प्रभाकर सावंतना विनंती आहे की आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हाध्यक्ष नात्यानं संबोधित करावं. नमस्कार. आजच्या या सुंदर अशा तेच सांगतो मी. भारतीय जनता पार्टीच्या आजच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले महाराष्ट्राचे लाडके नेते, आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, विधानसभेचे अध्यक्ष आणि आपले सुपुत्र आदरणीय नार्वेकर साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय नितेशजी राणे साहेब, आदरणीय जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, आपण उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे या जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते. खरं म्हणजे कालपासूनच आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. अनेक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपापले कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवण्यासाठी काम करतायत. आणि आज या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने आपण सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर संवाद या ठिकाणी आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय नार्वेकर साहेब आणि आदरणीय राणेसाहेब त्या ठिकाणी संवाद करतील, कार्यकर्त्यांच्या भूमिका समजावून घेतील आणि त्याच्यातनं पुढची निवडणुकीची रूपरेषा, निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जायचं या दृष्टिकोनातनं आज मार्गदर्शनसुद्धा या प्रमुख पदाधिकाऱ्यांना केलं जाईल. खरं तर या सगळ्या निवडणुकीसाठी सुरुवातीलाच मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि या निमित्ताने आदरणीय चव्हाण साहेब आणि नार्वेकर साहेबांना आपल्या भारतीय जनता पार्टीच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सांगू इच्छितो की या 4 नगर परिषदांची जी निवडणूक जाहीर झाली आहे तिथे भारतीय जनता पार्टी स्वबळावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा निश्चितपणे रोवल्याशिवाय राहणार नाही. कारण कार्यकर्त्यांनी यापूर्वीपासूनच अशा प्रकारची तिथली जी स्थानिक बांधणी आहे, आपलं काम आहे ते त्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. मागच्या महिनाभर ज्या ज्या ठिकाणी बैठका होत आहेत, ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते संवाद साधत आहेत, प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्याची हीच भूमिका आहे, आम्हाला एकदा स्वबळावर लढण्याची संधी द्या. 2 वेळा आपण सांगितलं की लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महायुतीच्या माध्यमातून लढा. महायुतीच्या माध्यमातून लढलं गेलं. महायुतीच्या माध्यमातून जे रिझल्ट आपल्याला अपेक्षित होते त्याच्यापेक्षा किंबहुना चांगले रिझल्ट कार्यकर्त्यांनी आपल्या ताकदीवर त्या ठिकाणी मिळवून दिले. परंतु आता ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांचं सगळ्यांचंच मत आहे की आपल्याला त्या ठिकाणी स्वबळावर लढण्याची संधी द्यावी. खरं तर याचे संकेत यापूर्वीच आदरणीय मुख्यमंत्री महोदय
आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष यांनी यापूर्वीच मुंबईच्या एका बैठकीमध्ये दिलेले होते आणि तेव्हापासून कार्यकर्त्यांमध्ये एक हत्तीचं बळ निर्माण झालं आणि तेव्हापासून सर्वच कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने कामाला लागले आहेत. आज काही प्रवेश आपण या ठिकाणी पाहतो आहोत. अशा प्रकारचे प्रवेश जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये रोज न चुकता मागचा महिनाभर सातत्याने होत आहेत आणि याही पुढच्या काळामध्ये ते होत राहणार आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी खरं तर आमच्याकडे कार्यकर्ते आणि त्यांची संख्या आणि त्या हिशोबाने आपल्याकडे असलेल्या उमेदवारांची संख्या याचा विचार करता खरं तर अजूनसुद्धा एक झेडपी असली असती तरी आपल्याकडे उमेदवार पुरे पडले नसते. इतके उमेदवार आपल्याकडे आहेत आणि तेवढे प्रत्येक उमेदवार हे त्या ठिकाणी सक्षम आहेत. पंचायत समितीचे उमेदवार असतील, जिल्हा परिषदचे उमेदवार असतील आणि त्यामुळे आज कार्यकर्त्यांना स्वबळावर लढण्याची संधी मिळते आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उमेदवार म्हणून लोकांसमोर जाण्यासाठी जी सेवा आपल्या सगळ्यांच्या विचाराने आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी समाजाची केली आहे, जनतेची केली आहे, त्याचे आशीर्वादसुद्धा त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्या उमेदवारांना मिळवण्याची ही एक संधी आहे आणि ती संधी खरं तर आपण सगळ्यांनी द्याल अशी अपेक्षा करतो. सगळ्याच इच्छुक उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो की तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत सगळ्यांना चांगली संधी मिळो आणि या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा जिल्हा परिषदेवर तर आहेच परंतु पंचायत समितीच्या 8च्या 8 पंचायतीमध्ये पंचायत समित्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा 100% रोवला जाईल आणि पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये नगर परिषदा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या विजयानंतर आपण तिघही जण विजयोत्सव साजरा करण्यासाठी यावं. तोपर्यंतची जबाबदारी ही कार्यकर्ता म्हणून आमची सगळ्यांची आहे आणि या जिल्ह्याची जबाबदारी विजयापर्यंत विजय खेचून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो असं आपल्याला अभिवचन देतो. येथेच थांबतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दळवी साहेब. यानंतर प्रमोदजी जटर साहेब, प्रभाकरजी सावंत साहेब आपल्याला विनंती आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकरजी सावंत साहेब आपल्याला संबोधित करतात. नमस्कार. आज खरं तर आपण 4 वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातली सगळी पदाधिकारी मंडळी उपस्थित झालेली आहेत. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचा हा खरं तर तसा पहिला जिल्हा दौरा आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आपली सगळी पदाधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. एक जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी निवडणुकीच्या काळांमध्ये उभं राहावं. आपलं कणकवलीचं जिल्हा कार्यालय काम त्याचं सुरू आहे आणि दरम्यान एक कार्यालय परिपूर्ण असावं म्हणून या ठिकाणी आपण संपर्क कार्यालय सुरू केलं आहे. त्याचं शुभारंभ आज या ठिकाणी झाला आणि आज आगामी होऊ घातलेल्या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत सन्माननीय प्रदेशाध्यक्ष आणि सन्माननीय पालकमंत्री साहेब, सन्माननीय नार्वेकर साहेब ही मंडळी उपस्थित आहेत. ते या संपूर्ण जिल्ह्याचा एक संक्षिप्त आढावा पुढच्या होणाऱ्या बैठकांमध्ये घेणार आहेत. तर अशा बैठकीसाठी, अशा कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सगळीच मान्यवर मंडळी, माझे सगळे सहकारी, व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारी सगळी मंडळी, या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. साहेब, माझ्या भाषणातला बराचसा भाग हा मनीष दळवींनी इथे या ठिकाणी व्यक्त केला. कारण एक गेले 2 महिने संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे सगळी नेते मंडळी, सगळी कार्यकर्ता मंडळी, सगळी पदाधिकारी मंडळी आपल्या, तसेच सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य नेतेजी राणेसाहेब असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीच्या तयारीला खरं तर खूप आधीपासून लागलेली आहेत. आणि त्या अनुषंगाने नगरपालिका क्षेत्रातल्या बैठका असतील, जिल्हा परिषद क्षेत्रातल्या बैठका असतील, त्या सगळ्याच्या मतदानाची वर्गवारी असेल, अशा अनेक गोष्टी या सगळ्या कार्यकर्त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि या सगळ्याचा आढावा आपल्या आणि सन्माननीय देवेंद्रजींच्या उपस्थित झालेल्या मुंबईच्या बैठकीमध्ये आपण दिलेला आहे. आणि त्या सगळ्या आढाव्यात आपण म्हटलेलं होतं की जिल्हा परिषदची भारतीय जनता पार्टीची आजची संघटनात्मक स्थिती अशी आहे की 50 पैकी 40च्या वर जिल्हा परिषदच्या जागा भारतीय जनता पार्टी निर्विवादपणे या ठिकाणी जिंकणार आहे. त्याचप्रमाणे मागच्या वेळी आपल्याकडे जवळपास सगळ्याच होऊ घातलेल्या नगरपालिका आपल्या ताब्यात होत्या. तिथे आपले नगराध्यक्ष होते, काही ठिकाणी आपले उपनगराध्यक्ष होते. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची स्थिती कोणत्या प्रकारे आहे हे एकदम बूथनिहाय आपण मतदानाच्या आकडेवारीवरून आपल्या सगळ्यांच्या समोर आपण ठेवलेली होती. त्यामुळे साहजिकच आम्ही त्या ठिकाणी मागणी केली होती
आणि आजच्या या आपल्या दौऱ्याच्या निमित्ताने होणाऱ्या या एका बैठकीच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला सांगतो की साहेब, इतकी भारतीय जनता पार्टीची चांगली स्थिती असताना मागच्या वेळी आपण विधानसभेच्या निवडणुकीला प्रदेशाने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही युतीमध्ये काम केलं, चांगला तुम्हाला अपेक्षा असलेला निकाल दिला. त्याच्या आधी आम्ही जे आपल्याला सांगितलं होतं की 1 लाखाचं मताधिक्य देऊन आपल्या या लोकसभेचे खासदार सन्मान्य राणेसाहेब यांना निवडून आणू. आणि जे शब्द आम्ही तुम्हाला सांगितले, ज्या गोष्टी जी आकडेवारी आपल्यापर्यंत आम्ही पोचवली आजपर्यंत, त्या आकडेवारीने लोकसभा असेल आणि विधानसभेच्या 3 सीट युतीतल्या ह्या सगळ्या आम्ही विजयी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि सगळ्या नगरपंचायतच्या निमित्ताने आपणा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपला तर होकार असेल किंवा आपल्याला आनंदच असेल जर आपली पार्टी या संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये इतकी विस्तारित झाली असेल, इतकी संघटित असेल की स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता असेल. आणि त्यामुळे आम्ही आज पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की आगामी सगळ्या निवडणुका, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या नगरपंचायत 3 नगरपरिषद आणि 1 नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही एकदम चांगल्या मताधिक्याने जिंकणार आहोत. त्यामुळे या सगळ्यामध्ये कुठलाही किंतु परंतु न राहता आजच आम्हाला स्वबळावर निवडणूक लढण्याची अनुमती द्यावी अशी सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि आपण जर ही अशा प्रकारची संधी आपण दिलीच आहे असं आम्ही समजून आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे निकाल येतील. आणि ज्या सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य नितेशजी असतील, सन्मान्य म्हणजे आपण आहात आणि सगळेच आमचे पदाधिकारी, या सगळ्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये जी मेहनत केलेली आहे त्यामध्ये एक चांगलं संघटित आणि विस्तारित असं भारतीय जनता पार्टीचं रूप या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. उद्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा अशा पद्धतीचा एक चांगला विजय आपल्या सगळ्यांच्या चरणी आम्ही अर्पण करू अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरं, आताच अनेक नवीन कार्यकर्त्यांचे प्रवेश या ठिकाणी संपन्न झाले. त्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या कुटुंबामध्ये, या परिवारामध्ये सहर्ष स्वागत करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीची विचार प्रणाली आहे, कार्यप्रणाली आहे, ही जवळपास संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक नागरिकाच्या मनाला भावलेली आहे. आणि त्यातूनच आज दिवसाकाठी शेकडो प्रवेश होत आहेत. जर साहेबांचं फेसबुक पेज, सोशल मीडिया जर बघितलं तर रोज पहिला कार्यक्रम एक प्रदेश कार्यालयाच्या दारामध्ये प्रवेशाचा असतो. नितेशजी जिल्ह्यात कधी येत आहेत आणि सकाळच्या सत्रामध्ये त्यांचं प्रवेशाचं एक सत्र चालू असतं. त्यामुळे जिथे जिथे आपला नेता आहे, जिथे जिथे आपले पदाधिकारी आहेत, तिथे तिथे प्रवेशासाठी रांग लागलेली आहे. ज्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला मान देऊन तो प्रवेश केलेला आहे. पण खरं सांगायचं मित्रांनो, तर भारतीय जनता पार्टीची कार्यप्रणाली, विचारप्रणाली ही बघायला, ऐकायला थोडीशी सोपी आहे, पण प्रत्यक्ष आचरणात आणताना थोडीशी कठीण आहे. पण ज्याने ती आचरणात आणली, ज्याने तो संयम दाखवला, ज्याने कमळ याला सिग्नल मांडलं, जिथे लाल पडला तिथे थांबला, हिरवा पडला तिथे गेला, अशा प्रकारे जर कोणी काम केलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये त्या कार्यकर्त्याच्या व्यक्तिमत्वाला चांगला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रघात आहे. आणि अशी हजारो उदाहरणं आपण या संपूर्ण देशभरात असेल, राज्यात असेल, जिल्ह्यात बघितलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी या आपल्या सगळ्या परिवारामध्ये चांगल्या पद्धतीने काम करावं. अनेक वर्ष अनेक कार्यकर्ते काम करत आहेत या सगळ्या संघटनेचं, त्यांना योग्य तो सन्मान द्यावा आणि नवीनांना, जुन्या कार्यकर्त्यांनी चांगला सन्मान द्यावा आणि आपलं एक मोठं विराट असं स्वरूप आपण संपूर्ण प्रदेशाला दाखवावं अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा व्यासपीठावरची मान्यवर मंडळी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेली आहेत आणि देवगडच्या टोकापासून, वैभववाडीच्या टोकापासून सगळी मंडळी आपला खास आढावा सादर करण्यासाठी आली आहेत. या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांना विनंती आहे की आपण सर्वांना संबोधित करावं. भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य राहुल नार्वेकरजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे लोकप्रिय असे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, माजी आमदार सन्मान्य अजित गोगटेजी, माजी आमदार सन्मान्य प्रमोद जटारजी, सन्मान्य शैलेंद्र दळवीजी, जिल्हा बँकेचे
अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, सिंधुदुर्ग भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, प्रदेशचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल काळशेकरजी, मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य विशाल परब, सन्मान्य कोरगावकर मॅडम, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्वच प्रमुख मान्यवर, भारतीय जनता पक्षाच्या सिंधुदुर्गचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आणि आमचे पत्रकार मित्र, आज आमच्या विशाल परब यांच्या भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. आत्ताच काही वेळा अगोदर आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी आणि आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी आणि आमच्या सगळ्यांच्याच हस्ते या कार्यालयाचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतर असंख्य विविध पक्षांचे कार्यकर्त्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने जे जमलेलो आहे, आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न आहेत. मनामध्ये येणाऱ्या काही महिन्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेमकं काय करावं हे ऐकण्यासाठी आपण सर्वजण इथे आलेला आहात. या कार्यक्रमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. कार्यकर्ता म्हणून आपले प्रदेशाध्यक्ष इथे आहेत आणि आम्ही सगळेजण, आपण सगळेजण मिळून येणाऱ्या 3 डिसेंबरच्या किंवा 2 डिसेंबरला मतदान आहे, 3 डिसेंबरला मतमोजणी आहे. या निवडणुकीच्या मध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही काय काम करावं या बाबतीचं मार्गदर्शन घेण्यासाठी आपण इथे आलेला आहे. हा आपला हेतू आहे. पण ह्या सभेकडे बघणारा दृष्टिकोन असंख्य लोकांचं वेगळं आहे. काही लोक आपल्याकडे आपल्याला मोबाईलवर आपला हा कार्यक्रम फार बारकाईने बघत असतील, निहाळत असतील की काय शब्द वापरले जात आहेत, काय भूमिका मांडली जात आहेत. पत्रकार मित्रांचा आणि ह्या जनसंपर्क कार्यालयाचा काही संबंध नाही. त्यांना हे ते भारतीय जनता पक्षाचा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे, त्याच्यात काही संबंध नाही. बरोबर आहे ना? मी असो, आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब असो, आमचे राहुल नार्वेकर साहेबांना तसं जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल माहीत नाही म्हणून त्यांचं भाषण व्यवस्थित होईल. पण आम्ही नेमकं काय बोलतो त्याच्यामध्ये आमचं चॅनल चालतं आहे का ह्याच्यावर हे सगळे रांग लागलेली आहे. यांचा भारतीय जनता पक्षाची काय लेणं देणं नाही. बरोबर आहे ना? हसतात बघ कसे. आणि मग लावालावी कशी करायची? हां, काही लोकांनी फोन पण ऑन ठेवलेले आहेत, हे माहिती आहे, कारण का मागे आमचेच कार्यकर्ते उभे आहेत. मग आज आमचा कार्यक्रम झाला लगेच फोन करणार, साहेब असे बोलल्या, तुमचं काय मत आहे? पण चाललं आपला चॅनल, आपलं कामच तेवढं आहे ना. कारण का जिल्ह्याच्या विकासाशी आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आमचा पक्ष किती मजबूतीने ह्या राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये काम करतोय, प्रदेशाध्यक्ष म्हणून आमचे रवी चव्हाण साहेब दिवस रात्र कशी मेहनत करतायत, आमचे प्रभाकर सावंतजी दिवस रात्र आपला पक्ष कसं वाढवत आहेत, याच्याशी आपलं काय लेणं देणं? बरोबर आहे ना विशालजी? मग नाव मुद्दामून घेतो कारण सगळ्यांची नाव घेऊ शकत नाही. म्हणून माझं म्हणण्याचं कारणच एवढं आहे की आज आपण जे एकत्र जे जमलो आहे ना, ते कोणाची जिरवण्यासाठी, कोणाला बातम्या देण्यासाठी, कोणाचे लावलावी करण्यासाठी ही पूर्ण हे कार्यकर्ते आमचे जमलेले नाही. पण आमच्या सहकारी विशाल परबनी सावंतवाडीमध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाचं एक जनसंपर्क असं भव्य असं कार्यालय उभं केलं आहे आणि कार्यकर्ता म्हणून आमच्यासाठी कार्यालय हे मंदिरप्रमाणे असल्यामुळे आज आम्ही इथे जमलेलो आहे. ही आमची भावना आहे. म्हणून उद्या आम्ही कितीही भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये कितीही चांगलं बोललो, आमचं राज्य सरकार, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार राज्य सरकार किती चांगलं काम गेला 11 महिन्यापासून करतंय. आम्ही कितीही जोरधोरात ओरडलो ना
काही येणार नाही, बरोबर ना, काही बातम्यामध्ये येणार. पण ते म्हणून कार्यकर्त्यांना सांगेन, येणारे 2 महिने आहेत ना, तुम्हाला फार बारकाईने आणि फार जिद्दी आणि चिकाटीने काम करायला आहे. कारण का आपल्याला विचलित करण्यासाठी, आपल्याला आपल्या मार्गातून कुठेतरी दुसरे घेऊन जाण्यासाठी, आपापसात लावण्याच्या दृष्टिकोनातून असंख्य प्रयोग सुरू झालेले आहेत आणि होणारी आहे. काही लोकांनी तर 2-2 महिन्याचे सुपाऱ्याचे पॅकेज घेऊन चाललेले आहे. आणि म्हणून आपण विचार करायला पाहिजे की आपण दुसऱ्यांची रेष पुसायची आहे की आपली रेष मोठी करायची आहे. हा विचार भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करायचा. कारण का प्रदेश अध्यक्ष साहेब असो, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असो, आमचे राणे साहेब असो, आपण ज्या पक्षामध्ये काम करतोय, आपण कधी ह्या नेत्यांना कोणा दुसऱ्यांवर टीका करताना पाहिलं आहे का? कोणा दुसऱ्यांना त्याच्याबद्दल तू बाबा तू कमी आहेस, मी मोठा आहे असं बोलताना कधी पाहिलं आहे का? अहो, महाविकास आघाडीचं सरकार होतं, आम्ही सगळे विरोधी पक्षामध्ये होतो. विधिमंडळामध्ये आम्ही तेव्हा तिन्ही म्हणजे तेव्हाची शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता होते, समोर बसायचे. हे सगळेच्या सगळे एकाच्या व्यक्तीवर तुटून पडायचे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही बोललं नाही. जेव्हा विकेट काढायचे तेव्हा सगळ्याची विकेट काढून दाखवली. हे गुण घेण्यासारखे आहेत. कधी बोलायचं, कसं बोलायचं आणि कृतीतून कसं करून दाखवायचं, हाच तर संस्कार आपल्याला सन्मान्य राणे साहेबांनी दिलेले आहेत. आणि ह्यावर आपण सगळ्या जणांनी काम करायला पाहिजे असं तर मताचं मी आहे. निवडणुका आहेत, शेवटी स्वबळाची भाषा होते आणि ताकद भारतीय जनता पक्षाची असल्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला भावना अशी आहे की आम्ही स्वबळावर लढून भारतीय जनता पक्षाचाच झेंडावरती फडकला पाहिजे. हे प्रत्येकाच्या मनात आहे, प्रत्येकाच्या मनात आहे. त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही, काही चुकीचं नाही. कारण का आपण मेहनत केली आहे. भारतीय जनता पक्ष हा फक्त निवडणुकीसाठी काम करतो का? तर नाही, पक्षात नाही. वर्षभरामध्ये प्रदेशाकडून असेल, केंद्राकडून असेल किंवा प्रभाकर सावंत साहेब असंख्य कार्यक्रम आपण राबवत बसतो. सेवा करण्याचे विविध कार्यक्रम असतील, विविध जयंतीच्या निमित्त कार्यक्रम असतील. आता आपण एकता दौड आपण केली किंवा मध्ये चव्हाण साहेबांनी रक्षाबंधन संदर्भात कार्यक्रम, असंख्य कार्यक्रम वर्षभरामध्ये अगर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ते सातत्याने अगर घेत असेल तर मग कार्यकर्त्यांमध्ये ही भावना येणार आहे, बाबा माझ्या गावामध्ये अगर माझीच ताकद असेल तर इकडची निवडणूक अगर असेल तर मीच जिंकलो पाहिजे. ती भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आपल्या प्रभाकरजींनी जसं बोललंय की आपण लोकसभा आणि विधानसभामध्ये आम्ही ठणकाम सांगतो, हे फक्त सिंधुदुर्गापर्यंत नाही पण पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये एक अशी विधानसभाची सीट कोणीही मोजून दाखवावी किंवा मला त्यावर व्यासपीठावर यावं. मी निवडणुकीच्या पूर्ण गणिताचा अभ्यासक आहे. कोणीही मला त्या निवडणुकीचे आकडे दाखवावे की कुठलाही आमदार ते आमदारकी विधानसभेची या पूर्ण कोकण पट्ट्यावर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या ताकदीशिवाय कोणीही आमदार होऊ शकलाय का अशी एक मतदारसंघ मला दाखवा, एक मतदारसंघ दाखवा. मग काही हरीन. मग ही अगर भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे तर आपण आपल्या आपल्या नेत्यांकडे ही भावना व्यक्त करतो आणि काम सुरू केलेलं आहे. आम्ही नाही कोणाला कधीच आम्ही डिवचलेलं नाही. तुम्ही 11 महिने बघा, भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याचं वक्तव्य दाखवा ज्याच्यामुळे वातावरण खराब होईल. माझ्या सकट किती डिवचण्याचे प्रकार होतात, किती चिडवण्याचे प्रकार होतात. पत्रकार परिषदेचं तर आपलं होलसेल लागलं जातं. कोणी काही पत्रकार घेतं, काही आव्हान करतं. आमचं तर चव्हाण साहेब मनोरंजन होत असतं. रोज सकाळी पेपरात उठतो, हा आव्हान देतोय ते आव्हान देतो. मी मनात बोलत आहे ह्याला मीच नगराध्यक्ष बनवलं आणि हाच मला आव्हान द्यायला लागलाय. त्याला आम्ही नसतो तर काय झालं असतं. हे असे असंख्य उदाहरणं आहेत. हो म्हणजे विधानसभेच्या टायमाला प्यार किया तो डरना क्या होतं आणि विधानसभेच्या नंतर हम आपके होऊन कोण झालेलं आहे. त्याला आम्हालाच कळत नाही नेमकं लफडं कुठे झालं तेच कळत नाही. काय तुम्ही आपले प्रभाकरजी एक दुसऱ्याकडे कुठे गेले बघत असतो. अरे तुम्ही चुकलात का मी चुकला सांगा तरी. कोण गुन्हेगार, कोणाला चव्हाण साहेबांचा अवेळी फोन येणार हे तरी सांगा.
आम्हालाच माहीत नाही हो काय चूक झाली, नेमकं कुठे चूक झाली. आपण आपलं सांगितलं बाबा, आमच्या वरिष्ठांकडून आलं का बाबा लोकसभेमध्ये एकत्र काम करायचं केलं. आपले राणे साहेबांना सिंधुदुर्गामध्ये 90% मतदान सिंधुदुर्गकरांनी भारतीय जनता पक्षाच्या जोरावर दिलेलं हे विश्वासाने मी सांगू शकतो. 90% कोणीही सांगावं कमी पडलं असेल तर. रत्नागिरीमध्ये काय केलं झालं हे तुम्हाला माहिती आहे. 3ही मतदारसंघामध्ये आपण मायनस होतो विधानसभेच्या रत्नागिरीमध्ये. सिंधुदुर्गामध्ये 90% होतं. विधानसभेला काय झालं हो सांगा मला. काय कुठले गणित आपण कुठे कमी पडलो. या मतदारसंघामध्ये मनीषजींना विचारा, आमच्या महेश सारंगला विचारा, प्रभाकरजींना विचारा, पण आमचे फडणवीस साहेब, आमचे राणे साहेब, आमचे रवी चव्हाण साहेबांनी आदेश दिले. आपण सगळ्या जणांनी काम केलं. कोणीही नाकारू शकत नाही. कोणी नाकारत असेल तर त्यांनी समोर येऊन दाखवावं. समोर येऊन दाखव. आम्ही कुठलाही कोणाचा अधिकार मागत नाही, कोणालाही भडकत जात नाही, कुठलंही वक्तव्य देत नाही. पत्रकारांनी किती आम्हाला डिवचलं आम्ही नाही बोलत. विचारा द्या ना. रोज टीव्हीवर काय ना काहीतरी कार्यक्रम सुरू आहे. जसं काय ह्यांच्या घरात काय होत नाही असं कहाणी घर की रोज चालू आहे त्यांच्या टीव्हीवर, त्यांच्या चॅनलवर. आम्ही काय बोलत नाही, गप्प बसतोय. कारण का शेवटी आमच्या नेत्यांनी आम्हाला त्या पद्धतीची शिकवण आणि संस्कार दिलेला आहे. समोरून काय आलं तरी तुम्ही गप्प बसा. आम्ही सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राणे साहेब असतील, चव्हाण साहेबांना बघून आम्ही गप्प बसतो हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. नाहीतर आम्हाला हे आरेला करण्यामध्ये आम्ही PhD केलेली आहे. PhD उगाच अंगावर केसच नाही, आत्ताच 307 सुटलेली आहे माझ्या अंगावर. म्हणून या सगळ्या भानगडीमध्ये आम्ही पडत नाही. आम्हाला या जिल्ह्याच्या लोकांच्या विकासासाठी हा निवडणूक लढवायची. आम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, आम्हाला इथे नगर अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सदस्य का बसवायचं आहे याचा विचार केला पाहिजे. कोणाची जिरवायची आहे, कोणाची स्पर्धा करायची म्हणून नाही. पण आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी काम करतोय, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत, तिथे आमचे चव्हाण साहेब काम करतायत, वरती प्रधानमंत्री म्हणून आमचे नरेंद्र मोदी साहेब काम करतायत. प्रत्येकाने आपल्या सत्तेच्या माध्यमातून आपल्या देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा विकास करायचा प्रयत्न करतायत. तोच भावना आपण स्थानिक जे स्वराज्य संस्थेकडे पण ठेवून आम्ही काम करायला प्रयत्न करणार आहोत. आम्ही शहराचा नगराध्यक्ष का मागतो? कोणाची जिरवायची म्हणून नाही, कोणाची स्पर्धा करायची म्हणून नाही, पण ह्या सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण आणि कणकोलीचा विकास आम्हाला करून दाखवायचा आहे. आदर्श शहर म्हणून आज आमची सत्ता अगर राज्यामध्ये आणि देशामध्ये असेल तर उद्या अगर आमचा नगराध्यक्ष आणि जिल्हा परिषद अध्यक्ष बसला तर आमच्यापेक्षा चांगला विकास कोण प्रतिस्पर्धी करू शकतो का ह्याचा साधा विचार करून आम्ही आज इथे मैदानात उतरलेलो आहे. आणि म्हणून आम्हाला सत्ता पाहिजे. आज पालकमंत्री, मुख्यमंत्री, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती एकच अगर विचाराचे असतील तर कोण विकास थांबू शकतो का हा विचार करून आपण निवडणुकीकडे गेलो पाहिजे. आणि साधा विचार करावं. मी वारंवार जे पत्रकार परिषदेवर मांडतो, आज आपल्याकडे उदाहरण जिल्हा परिषदमध्ये 50 सीट आहे. 50चे 50 उमेदवार आमच्याकडेही आहेत, शिवसेना शिंदे गटाकडे आहेत, राष्ट्रवादीकडे त्यांच्याप्रमाणे असतात. आज उभाटा कोणी इथे प्रत्येक गावागावामध्ये काम करणारे कार्यकर्ते माझ्या नजरेसमोर आहे. कोणालाही चव्हाण साहेबांनी विचारावं की प्रत्येक जण सांगेल आज उभाटाकडे, काँग्रेसकडे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटाकडे 50चे 50 उमेदवार त्यांना जिल्हा परिषदेमध्ये मिळतील का यांनी उत्तर आम्हाला द्यावं. मिळतील का हो? मग 50 उमेदवारच त्यांच्याकडे नाही आहेत. मोजून खेचून ताणून 15 कुठून आणले तर बरेच, नाहीतर मुंबईवरून आणण्याची पाळी त्यांची होणार आहे. एवढी वाईट परिस्थिती आज महाविकास आघाडीची आहे जिल्ह्यामध्ये. मग आम्ही काय बोलतोय? आपल्याला अगर बंडखोरी थांबवायची असेल, कारण का युती अगर झाली दोघांमध्ये तर आम्ही काय सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकणार नाही. प्रत्येकाला न्याय द्यायचा आहे, नाही तर उगाच काही गर्दी झालेली नाही. बरोबर आहे ना? याच्यामध्ये आता इच्छुकांना थोडं बाजूला हो असं म्हटलं तर बिचारा विशालची धमक्या होऊन जाईल. आज जरा तू विशाल थोडं 2 महिन्या निवडणुकीच्या अगोदर घेतलं असतं ना तर आपल्याला गाड्या मागवायला लागल्या असत्या बाकीच्या बाजूच्या गोव्या राज्यातून. पण इच्छुक असल्यामुळे
अवळी लोक भेटायला येत आहेत, अवळी गुच्छ येत आहेत आणि त्याचा म्हणून नेता म्हणून पण आम्ही आनंद घेतोय. पण तुम्ही सांगा, आपल्याकडे एवढी भाऊगर्दी आहे, प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान 4 ते 5 उमेदवार आज आपल्याकडे आहेत चव्हाण साहेब, 4 ते 5 प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघावर. आज नगरपंचायतीकडे बघितलं पण तशीच परिस्थिती आहे. पण आम्ही एवढंच सांगतोय की आपल्याला बंडखोरी थांबवायची आहे, बंडखोरी व्हायला द्यायची नाही. या उभाटावाल्यांना, या काँग्रेसवाल्यांना त्यांच्या लायकीत ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांच्याकडे अगर सीट नसतील तर आपण का आपल्या रेडीमेड सीट त्यांना द्यायचे. आणि आपण अगर त्या पद्धतीने अगर मैत्रीपूर्ण लढलो, कारण आपण टीका करायचं काय कारणच नाही, सगळे आपलेच आहेत. उगाच आपल्याला ह्या पत्रकारांच्या खटपाणी कशाला द्यायचं आहे लोकांना, कशाला परत परत टीका करायचं. हे बोलले असे, ते बोलले तसे, नाही द्यायचा. आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू आणि जिंकल्यानंतर चव्हाण साहेब, फडणवीस साहेब, राणे साहेब हे सगळ्या, एकनाथ शिंदे साहेब आम्हाला आणणारच आहेत एकत्र, आम्हाला थोडी लांब ठेवणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये थोडा प्रॅक्टिकल ज्याला म्हणतो, वास्तववादी अगर भूमिका आपण सगळ्या जणांनी घेतली तर मला असं वाटतं प्रत्येक कार्यकर्त्याला त्या पद्धतीचे न्याय भेटू शकतो. आम्हाला ही जाणीव आहे, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मग तुम्ही बोलाल, तुम्ही लोकसभेला तुम्ही युती केली, विधानसभेला युती केली, मग तुम्ही स्थानिक स्वराज्य अरे पण परिस्थिती बाबा वेगळी आहे ना. तुमची इच्छा असेल तर तोही प्रयोग करू, पण नंतर अगर बंडखोरी जास्त वाढेल मग आपण आम्हाला सांगू नका. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आजच्या ह्या पक्ष कार्यालयाच्या निमित्ताने आपण झाले पाहिजे. निश्चित पद्धतीने आपले चव्हाण साहेबांना कार्यकर्त्यांचं मनात काय हे कळणारा हा नेता आहे. जसे राणेसाहेब पण आहेत, तसे फडणवीस साहेब पण आहे. प्रत्येकाला ह्या नेत्याला आपल्याला नेमकं काय हवंय हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून आम्ही एवढंच सांगतो की आपल्याला कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून आज ह्या 5 वर्ष म्हणजे आता 11 महिन्या अगोदर आपली सत्ता महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकारची आलेली आहे. अजून 4 वर्ष या सरकारची बाकी आहे, 4 वर्ष. आणि 29ला परत विधानसभेची निवडणूक येणार आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये जे काय होईल तो बांधण्याच्या दृष्टिकोनातून, पक्ष परत उभा करण्याच्या दृष्टिकोनातून 4 वर्ष आपल्याला अजून भेटणार आहेत, 4 वर्ष. आणि मग 29ला परत एकदा विधानसभेच्या समोर जात असताना परत एकदा महाराष्ट्र राज्यावर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बसवण्यासाठी जास्त जास्त ताकद ही सिंधुदुर्गाकडून गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण कामाला लागू. परत एकदा आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्यासाठी भारतीय जनता पक्षाची ताकद जास्त जास्त तिथे गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण ताकद लावली पाहिजे. म्हणजे एका बाजूला आपले नरेंद्र मोदी साहेब, दुसऱ्या बाजूला 29ला परत आपले फडणवीस साहेब. हे झालं तर आपल्या मनातल्या सगळ्यात इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहे. म्हणून ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आपण सगळेजण अतिशय सकारात्मकपणे काय बातम्या देत आहेत, कोणत्या सोशल मीडियावर काय टाकतंय, कोणत्या व्हॉट्सॲपवर काय टाकतं, काही बघू नका. त्यांनाही माहिती आहे की भारतीय जनता पक्षाला अगर थांबवायचं असेल तर आपल्या आपसात वाद केल्याशिवाय आपल्याला थांबवू शकणार नाही, हे तुम्ही बांधून ठेवा. म्हणून काय ना काहीतरी तुमच्या कानापर्यंत पोहोचवणार, कोण ना कोणतरी असा माणूस पकडणार जो बरोबर मला येऊन काहीतरी सांगणार आणि कोणाची तरी कोणी विकेट काढायला लावणार. ह्या गोष्टी व्हायला देऊ नका. तुम्ही सतर्क राहा. तुम्ही एक विचार करा की आपल्याला कमळ ह्या चिन्हाच्या त्या दृष्टिकोनातून जास्त जास्त ताकद कशी उभी करू शकतो, या बाबतीमध्ये तुम्ही विचार करून कामाला लागलं पाहिजे. म्हणून ह्या सगळ्याच गोष्टी मुद्दामून ह्या पक्ष कार्यालयाच्या निमित्ताने मी आपल्यासमोर इथे मांडलेल्या आहेत. निश्चित पद्धतीने आपल्यासारखे सुद्धा कार्यकर्ते या बाबतीमध्ये विचार करतील, कामाला लागतील. विशाल परब आणि त्याच्या सर्वच सहकार्याला मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. चांगलं हे सेतूचं कार्यालय उघडलेलं आहे, अतिशय चांगलं उपयुक्त असं कार्यालय आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा असेही या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो. मी एवढा विश्वास देतो की आज आपल्या ह्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेली 11 महिने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने काम करतायत, जे निर्णय घेत आहेत, प्रत्येक वर्गाला, प्रत्येक क्षेत्राला जे आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब न्याय देत आहेत, ते जनतेपर्यंत अगर तुम्ही पोहोचवलत ना, तुम्हाला मतदान पण मागायची गरज वाटणार नाही. अशी निर्णय आमचे फडणवीस साहेब या माध्यमातून घेत आहेत. आपली सरकारने गेली 11 महिने जे काय काम केलंय त्याबद्दल थोडा अभ्यास करून तुम्ही जनतेमध्ये गेलं पाहिजे. निर्णय एकाचा एक बघा. आज सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपण आज प्रत्येक बाबतीमध्ये
आदरणीय राणे साहेबांनी सुरू केलेलं काम, आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांनी पुढे घेऊन गेलेलं काम, आज मी पालकमंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने आपण सिंधुदुर्गाला प्रत्येक बाबतीमध्ये 1 नंबर ठेवण्याचं काम आपण सगळेजण करतोय. 2-3 आपण बघतच नाही, प्रत्येक बाबतीमध्ये 1 नंबर. सगळ्या ह्याच्यामध्ये कुठे तडजोड करत नाही. आज जिल्ह्याचं वातावरण बघा, कुठेही जिल्ह्यामध्ये फक्त विकासाची चर्चा झाली पाहिजे, विकासा बाबतीमध्येच आपण सगळ्या जणांनी बोललं पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये सुरू असलेले सगळे बघा 2 नंबरचे धंदे बंद केलेले आहेत. कधी कधी तुम्ही विचार करा, हा जो काय आपल्याला होणारा जो विरोध आहे ना, हा राजकीय विरोध नाही. खूप लोकांचे धाबेही दणाणलेले आहे आणि खूप लोकांचे धंदेही बंद झालेले आहेत. पण त्यांचे धंदे बंद झाले असले तरी असंख्य घरामध्ये माता भगिनी आज आपल्याला आशीर्वाद देत आहेत. याहीबद्दल तुम्ही सगळ्यांनी विचार करून कामाला लागा. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मुद्दामून आपल्यासमोर मी मांडलेल्या आहेत. आपण सगळ्या जणांनी या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन जास्तीत जास्त कामाला लागलं पाहिजे. आता तसे 10 नोव्हेंबरपासून आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, इच्छुकांची असंख्य आहे. पण एक लक्षात घ्या, आज प्रवेश पण झालेले काही कार्यकर्ते आहेत. कोणाला प्रवेश आवडणार, कोणाला नाही आवडू शकतो, पण शेवटी पक्ष वाढतोय ना, ही भूमिका तुम्ही नजरेसमोर ठेवली पाहिजे. येणारा कार्यकर्ता तो अगर आपल्या पक्षामध्ये येऊन आपल्या भागामध्ये आपले 500 मतं 1000 पर्यंत घेऊन जात असेल तर तुम्ही सगळ्या जणांनी त्याला स्वीकारलंच पाहिजे. ही भूमिका ठेवून तुम्ही इथून गेलो पाहिजे. आणि आम्ही पण त्याच्यामध्ये आहे, आम्ही पण त्याच्यात लाभार्थी आहोत. तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला सूज येते आणि आम्हाला सूज येत नाही असं काही नाही. प्रत्येकजण बाम लावतोय इथे, प्रत्येकजण बाम लावतोय. बामचा स्टॉकच आणून ठेवला आहे. तुम्ही चिंता करू नका, फक्त वाटायचं तुमचा संपला तर मला सांगा, माझ्याकडे वर्षभराचा आहे. म्हणून त्याची कामाला लाग, कुठले तक्रारी करू नका. शेवटी हे युद्ध आहे. तुमची इच्छा आहे ना की आपल्या प्रदेश अध्यक्षांची तिथे कॉलर टाईट झाली पाहिजे. अहो, आपल्या जिल्ह्याचा सुपुत्र आज राज्याचा भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करतोय, राज्याचा. आणि जेव्हा त्या प्रदेशाच्या खुर्चीवर बसून जेव्हा सगळेचे सगळे निकाल 3 तारखेला लागतील, तेव्हा सिंधुदुर्गचा निकाल हा प्रदेश अध्यक्षांच्यासाठी आपल्याला 100% लावून त्यांना गिफ्ट द्यायचं आहे. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळेजण काम करा. कारण का ते जेव्हा यादी आमच्या फडणवीस साहेबांकडे किंवा वरती आमच्या अमित शाह साहेबांकडे, मोदी साहेबांकडे दाखवतील, तेव्हा त्यांना विचारलं जाईल की तुम्हारे सिंधुदुर्ग में क्या हुआ. तो त्यांनी सांगितलं पाहिजे कि साहब इधर हम 100% भाजप लेके आए, वो हमारा सिंधुदुर्ग है. हे आमच्या चव्हाण साहेबांनी अभिमानाने सांगितलं पाहिजे, आमच्या राणे साहेबांनी अभिमानाने सांगितलं पाहिजे. असं काम तुम्ही सगळ्या जणांनी करावं, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर सर, आपल्याला विनंती आहे की आपण आम्हाला संबोधित करावं. अशा या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माझे सहकारी श्री रवींद्र चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे तरुण धडाडीचे पालकमंत्री ज्यांनी आत्ताच आपल्या शब्दातून तुम्हा सर्वांमध्येच एक नवीन उमेद, जोम द्यायचं जे काम केलं आहे, असे आमचे मित्र व आमचे सहकारी आदरणीय मंत्री श्री नितेशजी राणेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी आमदार ओकटे साहेब, त्याचप्रमाणे प्रमोद जठार साहेब, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी, मनीष दळवीजी, जिल्हा बँक अध्यक्ष विशाल परबजी, ज्यांच्या नेतृत्वात अत्यंत सज्ज असं कार्यालय झालं आहे. मी कार्यालयात आज जाताना चव्हाण साहेबांना म्हणालो की जिल्हा प्रदेशाच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहे. कारण आत्ताच आपण बघितलं असेल, मुंबईत आपलं भव्य दिव्य असं, दक्षिण मुंबईत माझ्याच मतदारसंघात कुलाब्यात
प्रदेशाचं भव्य दिव्य असं कार्यालय उभारण्याचं काम आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात गेल्या आठवड्यात झालं. भूमिपूजनाच्या वेळेला स्वतः अमित शहा साहेब इकडे होते आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आज भारतीय जनता पार्टी ही देशातली नव्हे तर विश्वातली सर्वात मोठी राजकीय पार्टी आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा सदस्य असतात, एवढ्या मोठ्या संख्येने लोकप्रतिनिधी निवडून जेव्हा जनता देते, त्यावेळेला प्रत्येक तालुक्यात अत्यंत सुसज्ज असं कार्यालय पक्षाचं असणं अत्यंत अनिवार्य आहे. आणि मला आनंद वाटतोय की गेल्या आठवड्यात प्रदेशाच्या कार्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित राहिल्यानंतर आज सावंतवाडीच्या या तालुक्यात अत्यंत सुसज्ज असं हे कार्यालय आपण सर्वजणांनी मिळून उघडलेलं आहे. या कार्यालयातून जनसेवेचे कार्य निश्चितपणे होईल याबद्दल माझ्या मनात कुठचीही शंका नाही. या कार्यालयात अगदी आत गेल्यानंतर कुठचं कॉर्पोरेट ऑफिस आहे का असं वाटतं. एरवी लोक स्वतःची ऑफिसेस सुंदर सजवतात, तिकडे सोयी सुविधा देतात, पण एखादं जनसंपर्क कार्यालय जिथे सामान्यातला सामान्य माणूस येतो आणि आपली चिंता, आपले त्रास, आपल्या अडचणी व्यक्त करतो, त्याला एवढ्या चांगल्या दर्जाचं कार्यालय प्राप्त करून देणं, यातून खरोखर सावंतवाडीतील आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमधलं जनसेवेचं जे उद्दिष्ट आहे ते खऱ्या अर्थाने दिसून येतं. त्यानंतर बाहेर आल्यावर इकडे या जनसेवा केंद्राचं पण उद्घाटन करण्यात आलं. खरं तर जनसेवा केंद्र अपेक्षित असतं ते आपल्या तहसील कार्यालयात किंवा तालुक्याच्या प्रमुख ठिकाणी, परंतु भारतीय जनता पार्टीने सातत्याने केवळ सरकारी यंत्रणेवर अवलंबून न राहता स्वतःच्या दमावरती जनसेवेचं कार्य करत अशी कार्यालय सुरू करून जनतेला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आज खरं तर आम्हा सर्वांसाठी अत्यंत अभिमानाचा दिवस आहे. या जिल्ह्याचे सुपुत्र रवींद्र चव्हाण साहेब हे आज प्रदेशाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वात आता येऊ घातलेल्या नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका या निवडणुका होणार आहेत. आणि राणेसाहेब, तुम्ही सांगितलं तसं 3 तारखेला ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला भारतीय जनता पक्षाचं कमळ हे अगदी डोलाने फिरताना दिसेल, त्यावेळेला तुम्हाला आम्हाला खरोखर अभिमान वाटेल, कारण हे यश आपल्या जिल्ह्याच्या सुपुत्राच्या नेतृत्वात आपण सगळ्यांनी प्राप्त केलं असेल. आणि म्हणून आम्हा सर्वांवर अत्यंत मोठी जबाबदारी आहे की येणाऱ्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मला वाटतं 4 नगरपालिकांच्या निवडणुका आहेत. 4च्या 4 नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीला संपूर्ण यश मिळेल अशी आशा बाळगतो. आपल्या सर्वांनाच माहित आहे, निवडणुका म्हटलं की राजकारण असतंच. राणेसाहेब जरी म्हणाले असतील विधानसभा अध्यक्ष आहे, मुंबईला असतो म्हणून जिल्ह्याचं राजकारण थोडं कमी माहिती असेल, परंतु राणेसाहेबांना मी आठवण करू देऊ इच्छितो, मी विधानसभेचा अध्यक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक तालुक्याच्या राजकारणाची माहिती ठेवतो. कारण ती माहिती ठेवली नाही तर विधानसभेत प्रत्येकाला न्याय देणं अवघड जाईल. आणि म्हणून ती माहिती ठेवत असतो. भारतीय जनता पार्टीने ज्या वेगाने ह्या जिल्ह्यात आपली ताकद वाढवलेली आहे, ती बघितल्यानंतर स्वाभाविक आहे की इतर राजकीय पक्षांना कुठेतरी
अवघड वाटणारच. परंतु आपण ज्या वेळेला निवडणुकीचं सामोरं करू त्यावेळेला आपण आपल्या ताकदीवरती विश्वास ठेवून पुढे जाऊ. इतर लोक काय करतील, कसे वागतील ह्याचा जास्त विचार न करता आपल्याला या जिल्ह्यातल्या 4च्या 4 आपल्या नगरपालिका या निवडून आणायच्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष 4च्या 4 नगरपालिकेमध्ये आपल्याला बसवायचा आहे. या संकल्पनेतून, या निर्धारातून तुम्हाला आणि मला नक्कीच काम करायचं आहे. विधानसभेचा अध्यक्ष म्हणून या जिल्ह्यावरती स्वाभाविक आहे, यात जिल्ह्याचा भूमिपुत्र असल्यामुळे माझं विशेष प्रेम आहे. जिल्ह्यात जेव्हा जेव्हा येतो, सावंतवाडीला जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेला इकडच्या स्थानिक लोकांच्या अडचणी आणि फक्त इकडे आल्यानंतर नव्हे तर मुंबईला विधान भवनातून मध्ये पण आपल्या जिल्ह्यातल्या आणि आपल्या तालुक्यातील असंख्य आपल्या बांधवांची सेवा करायची संधी मला प्राप्त होते आणि कुठेतरी आपल्या मातीचं ऋण फेडायची मला एक संधी प्राप्त झाली असा मला निश्चितपणे अभिमान वाटतो. या जिल्ह्यांनी देशाला, या जिल्ह्यांनी राज्याला अनेक थोर नेतृत्व नेते मंडळींच्या मार्फत दिलेला आहे. पक्ष कोणताही असो, परंतु या जिल्ह्यांनी सातत्याने विचारवंत आणि अत्यंत चांगली संस्कृती असणाऱ्या लोकांना नेहमीच साथ दिलेली आहे. मग ते नारायण राणे साहेब असतील, सुरेश प्रभू साहेब असतील किंवा मधु दंडवते साहेब असतील किंवा बॅरिस्टर नाथपै असतील, अशा अत्यंत अभिमान वाटेल अशा नेतृत्वाला या जिल्ह्यांनी संधी दिलेली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे येणाऱ्या काळातही भारतीय जनता पार्टीचे विचार स्वीकारून या देशात आणि या जिल्ह्यात कमळ हे कायम पुढे जात राहील याची मला खात्री आहे. आज भारत, आपली अर्थव्यवस्था ही जगातली 4थी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. आज 2027 मध्ये आपण जगातली 3री सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून पुढे येणार आहोत आणि 2047 मध्ये भारत फुल्ली डेव्हलप्ड नेशन असेल. आणि असं असताना हे आपलं उद्दिष्ट जर साध्य करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती मोठी जबाबदारी आहे. जे स्वप्न मोदीजींनी या देशाला दाखवलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी संपूर्ण ताकदीने आपण सर्वजण मोदीजींचे हात खंबीर करण्यासाठी जिल्ह्यात, तालुक्यात, विधानसभेत आणि लोकसभेत भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य हे सर्व आपल्या विचाराचे निवडून देऊन हे स्वप्न साकार करण्यासाठी सज्ज होऊ. आपला देश हा जगातला सर्वात तरुण देश म्हणून मानला जातो. आपल्या देशाचं मीन एज पॉप्युलेशन हे 29 वर्ष आहे आणि अमेरिकेचं 34 वर्ष आहे. त्याचप्रमाणे चायनाचं 41 वर्ष आहे. असं असतानाही आज जर का आपण या यूथ पॉप्युलेशनला स्किल्ड यूथ पॉप्युलेशन म्हणून कन्वर्ट केलं तर भारत हा देशाच्याच नव्हे तर जगाच्या विकासाचं पॉवर इंजिन बनल्याशिवाय राहणार नाही. भारताच्या ह्युमन रिसोर्स शिवाय आपल्याला या जगातला एकही देश पुढे जाऊ शकणार नाही. याची दखल घेणं आवश्यक आहे. सिंधुदुर्गात अत्यंत मोठ्या प्रमाणात चांगलं टॅलेंट आहेत. अत्यंत सुसंस्कृत अशी युवा पिढी आहे, सुशिक्षित युवा पिढी आहे. ह्या युवा पिढीला सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी या युवा पिढीला निश्चितपणे योग्य संधी उपलब्ध करून देईल आणि योग्य मार्गही दाखवून त्यांच्या सोबत चालेल अशी इच्छा आज व्यक्त करत तुम्हा सर्वांना परत एकदा या अत्यंत दिमागदार अशा
कार्यालयाच्या उद्घाटनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. विशालजींचे पण मी मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत मोठं मन दाखवत पक्षाच्या पुढे जाण्याकरता, पक्षाच्या विकासासाठी, पक्षाच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांनी हा त्यांचा हातभार लावलेला आहे. त्याबद्दल त्यांना पण मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि आमच्या सावंतवाडीकरांना परत एकदा आश्वासित करतो, जेव्हा जेव्हा आमच्या सावंतवाडीकरांना विधानसभा अध्यक्ष म्हणून किंवा विधानसभेचा सदस्य म्हणून किंवा तुमचा बांधव म्हणून जेव्हा जेव्हा माझी साथ लागेल त्यावेळेला खांद्याला खांदा लावून मी तुमच्या सोबत असेन. आज एवढंच तुम्हाला आश्वासित करत येणाऱ्या कारकिर्दीसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद नार्वेकर साहेब. एक छोटासा प्रवेश आपण घेतोय. माडखोल ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय जठार साहेब. अमित राऊळ 5 जणांना घेऊन यायचं आहे. अमित राऊळ, माडकोल, लवकर या. चव्हाण साहेबांच्या संबोधना अगोदर हा प्रवेश होतोय. माडकोल ग्रामपंचायत सदस्य जानवी जानू पाटील, गंगाराम येडगे, लक्ष्मण बरागडे, कोमल बरागडे, स्नेहल येडगे, स्नेहल शेळके, वासंती बरागडे, रुक्मिणी येडगे, उर्मिला बरागडे, तवेश पाटील आणि गौतमी येडगे हे सर्व प्रवेश करतायत. भाजप परिवारामध्ये त्यांचं मनापासून स्वागत आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होतोय. मनापासून आपलं सर्वांचं स्वागत. या जिल्ह्याचे सुपुत्र तथा भाजपा प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, सन्माननीय राहुलजी नार्वेकर, सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होतोय. मनापासून आपलं या भाजपा परिवारामध्ये मनापासून स्वागत. आणि यानंतर आपल्याला संबोधित करण्यासाठी येत आहेत आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा बऱ्याच दिवसापासून विशाल परबजी, त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी बरेच दिवस प्रलंबित असलेलं पक्षाचं कार्यालय आणि त्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आपण वेळ द्या असं वारंवार सांगत होते. आणि आज कार्तिकी पौर्णिमा आहे, त्यामुळे केसरी गावामधील स्वयंभूची जत्रा आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टीचा योगायोग करून आज कार्यालयाच्या उद्घाटनाला जावं असं ठरवलं. आणि आज योगायोग म्हणणं योग्य नाही, परंतु आपले सर्वांचे नेते आदरणीय ॲडव्होकेट नार्वेकरजी आणि आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर हे कार्यालय आणि कार्यालयाचा उपयोग या निवडणुकीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करता येईल. या कार्यालयाला मध्ये फॉर्म्स, निवडणुकीच्या उमेदवाराचे भरणं, आपले असणाऱ्या कार्यालयामध्ये थोडीशी जागा कमी असते, त्यामुळे या सगळ्या यंत्रणा प्रभाकरजी या इथून जर केल्या, जेव्हा पाहिल्यानंतर लक्षात आलं की हे अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महानगरपालिकेच्या उमेदवारांचे फॉर्म्स भरणं, ते तपासणं थोडंसं किचकट काम असतं, परंतु यामध्ये जी काम करणारी आपली पक्षाची यंत्रणा आहे ती एकत्रपणे या ठिकाणी जर केलं तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो फायदा हा येणाऱ्या काळामध्ये पार्टीला होऊ शकतो. त्यामुळे सर्व वेगवेगळ्या
नगर पंचायत असतील, नगर परिषदा असतील, त्यांच्या संदर्भामध्ये बैठक जी आहे ती बैठक बंद खोलीमध्ये घ्यायची आहे. कार्यक्रमाचं कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे हे मी घोषित करतो आणि बाकी जो काही पत्रकारांना आवश्यक ज्या गोष्टी होत्या त्या आदरणीय नितेशजी असतील, प्रभाकरजी असतील, मनीषजी असतील यांनी दिलेल्याच आहेत. त्यामुळे मी एक छोटा माणूस आहे, मी त्यांनी जे म्हणतात त्याला मम म्हणतो आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे जसं अमितजी म्हणाले की कार्यकर्त्यांची निवडणूक भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने आणि पूर्ण क्षमतेने ही लढते, तशी तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायची आहे. आपण सर्वजण जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, आपणा सर्वांना फक्त एवढीच विनंती आहे की आपल्याला ज्या ज्या ठिकाणी निवडणूक जिंकायची आहे त्या ठिकाणी आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचं कमळ हाच आपला उमेदवार आहे अशा पद्धतीने काम करणं आणि मगच आपल्याला यश जे आहे ते आपल्या पदरात पडणार आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून काम करूया. आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये हा जिल्हा नेहमीच भाजपमय राहिला आहे, भाजपमय राहील याची आपल्या सर्वांकडून नक्कीच मला खात्री आहे. बाळगू ना, जरा जोरात तर बोला. सर्वांकडून खात्री बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. बैठका ज्या आहेत प्रभाकरजींनी ज्या लावल्या आहेत त्या बैठकांच्या संदर्भात ते सांगतील. आतमध्ये आपण त्या बैठका घेऊ. सगळ्यात आधी चारही नगरपालिकांचे जे पदाधिकारी आलेले आहेत ते चारही नगरपालिकांचे पदाधिकारी सगळ्यात आधी आढावा बैठकीसाठी येतील. त्यानंतर कणकवली विधानसभा, त्यानंतर कुडाळ विधानसभा आणि त्यानंतर सावंतवाडी विधानसभा. मी श्वेता आपण मानावेत अशी श्वेता कोरगावकर मॅडमना विनंती आहे. सर्वांना धन्यवाद देतोय. आलेल्या सर्व मंडळींचे आभार व्यक्त करतोय. कृपया गर्दी गेटकडे करू नये. सन्माननीय नितेशजी